ओके, व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण या टॉपिक चॅप्टर 2 म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ऑर्गॅनिझम हे संपलेलं आहे आणि त्यानंतर मला काही पॉईंट महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला द्यायचे होते. ते पॉईंट आपण इथं बघूया. सर ॲक्च्युली चॅप्टर नंबर 2 सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट. ते सेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांटमध्ये काही महत्त्वाचे पॉईंट म्हणजे ते NCERT पुस्तकामध्ये इतकं चांगलं एक्सप्लेन केलं नाही, पण जे परीक्षेला किंवा ते नीट एक्झामिनेशन ते गरज आहे. त्यातले एक पॉईंट आहे स्ट्रक्चर ऑफ द ओव्ह्यूल. स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल. स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल एक स्ट्रक्चर एक पर्टिक्युलर म्हणजे सर्वात जास्त नियर अबाउट 80% प्लांटमध्ये दिसणारे एक ओव्ह्यूल आहे. 80% प्लांटमध्ये दिसणारे एक ओव्ह्यूल आहे. दॅट इज anatropous ovule. That ovule is known as a anatropous ovule. या anatropous ओव्ह्यूलचे एक स्ट्रक्चर पुन्हा एकदा मी सांगतो. तिथं रेग्युलर पिरियडमध्ये रेग्युलर लेक्चरमध्ये सांगितलेलंच आहे, पण ते इतकं चांगलं आहे ते NCERT पुस्तकामध्ये नसल्यामुळे ते पुन्हा एकदा मी सांगतो. याची गरज आहे. anatropous ओव्ह्यूल आणि डिफरंट टाईप्स ओव्ह्यूल आहे त्याच्या पण थोडक्यात मी माहिती देणार आहे. anatropous ओव्ह्यूलमध्ये एखादं ओव्ह्यूलमध्ये मध्ये एक एम्ब्रिओ सॅक दिसतात. दिस इज द एम्ब्रिओ सॅक. हा एम्ब्रिओ सॅकमध्ये मायक्रोपायलर एंड, इथं मायक्रोपायलर एंड आहे, तिथे एग आणि सिनर्जड, मध्ये 2 न्यूक्लियस, पोलार न्यूक्लियस आणि त्याला अँटीपॉडल्स म्हणतो आपण. ठीक आहे. आणि हा स्ट्रक्चर पूर्णपणे कशामध्ये दिसणार आहे? हे न्यूसलस, त्याच्या सभोवती न्यूसलस, सुरुवातीला न्यूसलस असणार आहे. सपोज दिस इज द न्यूसलस. ओके, न्यूसलस शेवटी शिल्लक राहत नाही, ते पूर्णपणे संपलेलं असतं. अजून संपलं नाही असं आपण गृहीत धरायचं. सो दिस इज द एम्ब्रिओ सॅक फॉर्मेशन आणि दिस इज द न्यूसलस, शिल्लक राहिलेले न्यूसलस. आणि त्याच्या सभोवती 2 मेम्ब्रेन्स आहेत, 2 इंडेग्युमेंट आहे. इंडेग्युमेंट म्हणजे कवच किंवा ते लेयर्स आहे. दिस इज द 1 लेयर, हा एक लेयर आहे आणि त्याच्या सभोवती दुसरं एक लेयर, असं 2 लेयर्स आहे. हे 2 लेयर्स असल्यामुळे त्याला आपण बायटगमिक किंवा 2 इंडेग्युमेंट असलेले असं आपण सांगत असतं त्याचे स्ट्रक्चर. सर ते पुन्हा एकदा दाखवते. तर फर्स्ट आपल्याला एक एम्ब्रिओ सॅक, असा एक एम्ब्रिओ सॅक. हा एम्ब्रिओ सॅक किंवा डेव्हलपिंग एम्ब्रिओच्या आउटसाईडमध्ये न्यूसलस, असं एक न्यूसलस. ठीक आहे. आपण मायक्रोपायलर एंड खाली घ्यायचं. दिस इज द मायक्रोपायलर एंड. मायक्रोपायलर एंड. ओके. anatropous ovule, we are speaking anatropous ovule. या anatropous ovule मध्ये ॲक्च्युली मायक्रोपायलर एंड वरती ओके ते खाली यायला पाहिजे. इथं 2 लेयर, दिस इज द, हा एक लेयर, हे दुसरं एक लेयर. ओके, असं 2 इंडेग्युमेंट आहे. दिस इज द सेकंड इंडेग्युमेंट. आता काय होतं, हा सेकंड इंडेग्युमेंट आहे, हे इंडेग्युमेंट असं पुढे येतो आणि ते खाली जातात, असं खाली जातं. सर असं खाली गेल्यानंतर या स्टॉकला एक स्ट्रक्चर आहे, त्याला आपण स्टॉक म्हणतो. स्टॉक म्हणत नाही, या स्टॉकला आपण फ्युनिकल म्हणायचं आहे. सो दिस इज द फ्युनिकल. सो इट इज द फ्युनिकल. आणि हा फ्युनिकल त्याच्या बॉडी म्हणजे ओव्ह्यूलचे बॉडी, दिस इज द बॉडी ऑफ द ओव्ह्यूल. हे संपूर्ण म्हणजे बॉडी, ओव्ह्यूलचं बॉडी आहे. हे बॉडीला कुठं जोडलेलं आहे? ह्या ठिकाणी जोडलेलं आहे. ज्या ठिकाणी जोडलेलं आहे त्या पॉईंटला म्हणायचं हायलम, HILUM, हायलम. ठीक आहे. आणि इथे एक ओपनिंग आहे, म्हणजे दिस इज द आउटर इंडेग्युमेंट. इट इज कॉल्ड आउटर इंडेग्युमेंट. आणि त्याच्या आत असलं दिस इज कॉल्ड इन्नर इंडेग्युमेंट. असं 2 इंडेग्युमेंट आहे. इंडेग्युमेंट म्हणजे काय? कवच किंवा कवर. हा 2 इंडेग्युमेंट मध्ये असं जोडल्यानंतर इथे एक गॅप सोडतो. हा गॅप, दिस गॅप इज नॉन एज अ मायक्रोपाईल. हे मायक्रोपाईलचे ऑपोजिट एंड म्हणजे हा पॉईंट, इट इज नॉन एज द चलाझल एंड. मायक्रोपाईल अँड चलाझल एंड. सर आणि इथे चलाझल एंडच्या पुढे गेले इथं काय तयार होतं? फ्युनिकल, स्टॉक तयार होतं. फ्युनिकल याच्या बॉडीमध्ये कुठं जोडलेलं आहे त्याला हायलम म्हणायचं. आणि हे फ्युनिकलच्या आत असं फायबर सारखं दिसतंय. फायबर कशासाठी? टू कंडक्ट द वॉटर. या ओव्ह्यूलला काय पाहिजे? पाणी आणि न्यूट्रिएंट कंडक्ट करायला पाहिजे. असं कंडक्शनसाठी त्याच्या आत ठेवलेले कंडक्टिंग स्ट्रँड, त्याला म्हणायचं रफे. हे रफे आपल्याला एखादं सीड वाटाण्याचं वगैरे बघितलं आपण,
सीड ते वाटाण्याच्या एका साईडमध्ये असं कॉन्केव्ह साईडमध्ये बघीर अंदर वक्र गेलेलं आहे, तिथं चुना लावल्यासारखं असं दिसतंय. हे चुना लावल्यासारखं दिसतंय तेच आहे रफ आहे, ते तिथे शिल्लक राहतो. आणि त्याच्या खाली बारीक ओपनिंग दिसते. हा ओपनिंग म्हणजे ते मायक्रोपाईल आहे. हे मायक्रोपाईलमधून पाणी आणि ऑक्सिजन आत जातो. जर्मिनेशनच्या वेळेला त्याला ऑक्सिजन लागणार आहे आणि पाणी पण लागणार, ते पाणी यातून आत जातात. हे आपल्याला वाटाणा किंवा असं एखादं सीड जर बघितलं त्यामध्ये दिसते. सो दिस टाईप ऑफ द ओव्ह्यूल इज नॉन एज द अनाट्रोपस ओव्ह्यूल. जे अनाट्रोपस ओव्ह्यूलचं नेचर कसं ओळखायचं? अनाट्रोपस ओव्ह्यूल, अनाट्रोपस ओव्ह्यूलचं मायक्रोपाईल आणि त्याच्या स्टॉक, मायक्रोपाईल आणि स्टॉक हे दोन्ही राईट अँगल्स टू इच अदर आहे. राईट अँगल्स असं एक रेश ओढलंय आणि असं एक रेश ओढलंय. सो दिस इज द राईट अँगल, राईट अँगल्स टू इच अदर. म्हणजे मायक्रोपाईल अँड फ्युनिकल इज लाईंग ॲट राईट अँगल्स टू इच अदर अँड मायक्रोपाईल इज प्रेझेंट इन द लोअर साईड. सच अ टाईप ऑफ द ओव्ह्यूल इज नॉन एज ए अनाट्रोपस ओव्ह्यूल. हे एक टाईप आहे अनाट्रोपस ओव्ह्यूल, वन टाईप ऑफ द ओव्ह्यूल दॅट इज कॉल्ड अनाट्रोपस ओव्ह्यूल. अनाट्रोपस ओव्ह्यूल. आता दुसरं एक टाईप ओव्ह्यूलचं मी सांगतो, दॅट इज ओव्ह्यूलचं मायक्रोपाईल. हे मायक्रोपाईल वरच्या बाजूला दिसणार. दिस इज द न्यूक्लियस, हा एम्ब्रियो, आणि दिस इज द आउटर इनर कवर, इनर लेयर, आणि दिस इज द इनर इंटेग्युमेंट, आणि दिस इज द आउटर इंटेग्युमेंट. सर हे आउटर इंटेग्युमेंट. आणि त्यानंतर इथं फ्युनिकल दिसणार आहे. दिस इज द फ्युनिकल, फ्युनिकल आणि जोडलेले बॉडीला जोडलेलं त्याला हायलम म्हणायचं आहे. हायलम आणि दिस आर द इंटेग्युमेंट, इंटेग्युमेंट आणि दिस इज द मायक्रोपाईल. मायक्रोपाईल. आता तिथं काय झालं, मायक्रोपाईल अँड फ्युनिकल दोन्ही एका लाईनमध्ये आहे. असं एका लाईनमध्ये असं इथं राईट अँगल्स टू इच अदर आहे, इथं स्ट्रेट आहे. असेल तर त्याला म्हणायचं आहे ऑर्थोट्रोपस ओव्ह्यूल. काही प्लांटमध्ये दिसते ऑर्थोट्रोपस ओव्ह्यूल. चला अजून काही ओव्ह्यूलचे व्हेरिएशन मी तुम्हाला सांगतो. दॅट इज ए हेमिट्रोपस ओव्ह्यूल. हेमिट्रोपस ओव्ह्यूलमध्ये त्याचं न्यूक्लियस आणि ओव्ह्यूल किंवा ते एम्ब्रियो डेव्हलपमेंट आहे. आणि दिस इज द आउटर इनर लेयर आणि दिस इज द आउटर लेयर, इनर लेयर, आउटर लेयर, आणि ते असं वाकून खाली येणार आहे. सर असं जर असेल तर दिस नेचर सर असं जर हे 180 डिग्रीमध्ये फिरलेलं आहे, 180 हे 90 डिग्रीमध्ये हे फिरलेलं, ते बॉडी 90 डिग्रीमध्ये फिरलेलं आहे. असं जर असेल तर दिस इज नॉन एज ए आम्फिट्रोपस ओव्ह्यूल. आम्फिट्रोपस ओव्ह्यूल. So it is called hemitropous ovule, not amphitropous. It is called hemitropous ovule. Hemitropous. असं काही प्लांटमध्ये दिसते, रेअर काही प्लांटमध्ये असं पण ओव्ह्यूल दिसते, त्याला आपण हेमिट्रोपस ओव्ह्यूल म्हणायचं. हेमिट्रोपस ओव्ह्यूल. ओके, हा एक व्हेरिएशन. अजून एक व्हेरिएशन सांगतो, दॅट इज अ कॅम्बेलोट्रोपस ओव्ह्यूल. कॅम्बेलोट्रोपस ओव्ह्यूलमध्ये हा एम्ब्रियो सॅक किंवा एम्ब्रियो म्हणतो पण, हा एम्ब्रियो थोडंसं टिल्टिंग झालं असं असं टिल्टिंग होतं. त्याच्या आत हे न्यूक्लियस, त्याच्या आत एम्ब्रियो. सर आणि त्याचं कवरिंग, दिस इज द इनर कवरिंग आणि दिस इज द आउटर इंटेग्युमेंट, इनर इंटेग्युमेंट, आउटर इंटेग्युमेंट, हे असं येतं. असं जर झालं त्याला कॅम्बेलोट्रोपस म्हणायचं. कॅम्बेलोट्रोपस हे काही प्लांटमध्ये दिसते, NCERTमध्ये नसलेले पॉईंट आहे. कॅम्बेलोट्रोपस. अजून एक देतो, दॅट इज ए आम्फिट्रोपस. आम्फिट्रोपसमध्ये त्याचं एम्ब्रियो सॅक, हा एम्ब्रियो सॅक थोडंसं वाकडं झालं असतं. एम्ब्रियो सॅक त्याच्या आत आपल्याला एम्ब्रियो दिसणार आहे. आणि दिस इज द इनर लेयर आणि दिस इज द आउटर लेयर. आणि पुढे गेल्यानंतर हे कम्प्लीट असं फिरून असं येतात. असं राहिलं म्हणजे इथं त्याच्या बॉडी आणि फ्युनिकल, हे फ्युनिकल असं ते फिरलेलं आहे थोडंसं अँगलमध्ये, आणि त्याच्या आतलं एम्ब्रियो पण असं फिरलेलं आहे. त्याला आपण आम्फिट्रोपस ओव्ह्यूल म्हणायचं. आम्फिट्रोपस ओव्ह्यूल हा एक व्हेरिएशन आहे आम्फिट्रोपस ओव्ह्यूल. अजून एक सिर्सिनोट्रोपस ओव्ह्यूल म्हणून एक आहे. सिर्सिनोट्रोपस ओव्ह्यूलमध्ये हे न्यूक्लियस, दिस इज द न्यूक्लियस, एम्ब्रियो आणि त्याचं आउटर वॉल, इनर वॉल, आणि नंतर हे पूर्णपण असं येतो. इथून पुढं त्याचं फ्युनिकल सुरू झाले, इथून फ्युनिकल सुरू झालेलं आहे. सर इथं फ्युनिकल इथून सुरू झालेलं आहे. इथं फ्युनिकल असं पूर्णपण असं इथून पुढं पूर्णपणे त्याला फ्युनिकल म्हणायचं. आणि इथं हायलम इथं येणार आहे. सो इट इज नॉन एज अ सिर्सिनोट्रोपस ओव्ह्यूल. सिर्सिनोट्रोपस. सिर्सिनो म्हणजे वाच स्प्रिंग सारखं कॉइलिंग आहे. सिर्सिनो असं होणं त्याला सिर्सिनो म्हणायचं. सिर्सिनोट्रोपस. असं व्हेरिएशन्स या प्लांटमध्ये दिसतात.
सर आणि ह्या डिफरंट टाईपमध्ये किती झाले 1 2 3 4 5 डिफरंट टाईप आहे. हे 5 डिफरंट टाईपमध्ये हे अनाट्रोपस ओव्ह्यूल हे 80% प्लांटमध्ये दिसतात. बाकीचे 20% प्लांटमध्ये काही एक 5% ते असेल, एक 10% असेल, 5% असेल, असं ते कमी प्रमाणामध्ये बाकीचे ओव्ह्यूल दिसतात. सो दिस इज वन ऑफ द एक्स्ट्रा पॉईंट तुम्हाला द्यायचे होते. आता दुसरं एक एक्स्ट्रा पॉईंट आहे ओव्ह्यूलमध्ये पॉलिनेशनमध्ये एक एक्स्ट्रा पॉईंट आहे. पॉलिनेशनमध्ये आपल्याला माहिती आहे परागसिंचन म्हणतो आपण पॉलिनेशन. हे पॉलिनेशनमध्ये टेक्निकल टर्म वापरलेला आहे. एंडोमोफिलस म्हणजे काय आहे? एंडोमोफिली म्हणजे इन्सेक्टमुळे पॉलिनेशन होणार असेल तर त्याला काय म्हणायचं? एंडोमोफिली म्हणायचं. आणि विंडमुळे पॉलिनेशन होत असेल तर त्याला ॲनिमोफिली म्हणायचं. ॲनिमोफिली हे टेक्निकल टर्म्स NCERT पुस्तकं नाही घेतले. ॲनिमोफिली ओके आपण एका बाजूला ते लिहू. ॲनिमोफिली म्हणजे विंडमुळे पॉलिनेशन होणार असेल तर. आणि हायड्रोफिली म्हणजे वॉटरमुळे पॉलिनेशन होणार असेल तर हायड्रोफिली म्हणायचं. त्या हायड्रोफिलीमध्ये एक एपी हायड्रोफिली असा एक पॉईंट आहे. एपी हायड्रोफिली म्हणजे वरती पाण्याच्या वरती पाणी असेल तर त्याच्या वरच्या बाजूला इथं पॉलिनेशन होत असेल तर त्याला एपिफिली म्हणायचं आहे. एपिफिली सरफेस ते कुठं असणार आहे? सरफेस ऑफ वॉटर पाण्याच्या वरच्या बाजूला सरफेस ऑफ वॉटर आहे. एक्झाम्पल हायड्रिला वगैरे वायलेशनरी त्यामध्ये येणार आहे. आणि नंबर 2 हायपोहायड्रोफिली म्हणजे पॉलिनेशन पाण्याच्या आत होणार आहे. सर विथिन वॉटर अंडर वॉटर म्हणूया आपण. अंडर वॉटर पाण्याच्या आत हे वरचं बाजू हे पाण्याच्या आत इथं जर पाणी असेल तर त्याच्या आत पॉलिनेशन होणार त्याला हायपोहायड्रोफिली म्हणायचं. हायपोहायड्रोफिलीला एक्झाम्पल आपण ज्यूस ट्री म्हणून एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. ओके हे एक व्हेरिएशन. आता दुसरं एक इफ पॉलिनेशन टेकन प्लेस बाय अँड असेल तर त्याला मर्मिकोफिली म्हणायचं. मर्मिकोफिली एखादं मुंगी किंवा अँड मुळे पॉलिनेशन होत असेल तर त्याला मर्मिकोफिली म्हणायचं. आणि मायकोफिली कायरोप्टेरोफिली मायकोफिली म्हणत नाही त्याला मॅलॅकोफिली म्हणतो. मॅलॅकोफिली म्हणजे मॅलॅकोफिली मीन्स पॉलिनेशन टेकन प्लेस बाय स्नेल. गोगलगाय वगैरे आहे ना ते स्नेल सारखं प्राणी म्हणजे गोगलगाय त्याच्यामुळे ते पॉलिनेशन होत असेल तर मॅलॅकोफिली म्हणायचं. आणि ओफिओफिली पण आहे. ओफिओ म्हणजे स्नेक. ओफिओफिली म्हणजे स्नेकमुळे पॉलिनेशन होत असेल तर त्याला ओफिओफिली म्हणायचं. ओके आणि अजून एक कायरोप्टेरोफिली म्हणजे कायरोप्टेरोफिली मीन्स बॅटमुळे वटवावळ किंवा बॅटमुळे पॉलिनेशन होत असेल तर त्याला कायरोप्टेरोफिली म्हणायचं. ओके असं ते नाव बदलते. अजून भरपूर आहे. चला त्यातलं ठराविक नीटमध्ये विचारू शकते असं ते काही पॉईंट मी तुम्हाला दिलेलं आहे. सो दिस आर द डिफरंट टाईप्स ऑफ द पॉलिनेशन बाय डिफरंट टाईप्स ऑफ द ॲनिमल्स अँड नॉन लिव्हिंग विंड आणि वॉटर. तिथं नाव बदलतो कशामुळे पॉलिनेशन होतो त्याच्यावरती ते नाव पडतं. सर ओके आता एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो. आपण नीट एक्झामिनेशन हे नीट एक्झामिनेशनसाठी काय पुस्तकं आपल्याला लागणार आहे त्या पुस्तकाचे एक लिस्ट मी देतो. एक म्हणजे 12वी 11वी अँड 12th स्टँडर्ड 12वी त्याचं स्टेट बोर्ड पुस्तकं कंपल्सरी. स्टेट बोर्ड इथे शिकवले जाणार नाही फक्त तुम्हाला ते गायडन्स देतो. आणि स्टेट बोर्ड तसंच NCERT टेक्स्टबुक हे 2 टेक्स्टबुक आपल्याला कंपल्सरी पाहिजे. टेक्स्टबुक हे कंपल्सरी विकत घ्यायचं. आपण इथे शिकवणार आहे NCERT CBSE इथे शिकवणार आहे कारण NCERT मधून नीट परीक्षेला प्रश्न विचारणार आहे. पण स्टेट बोर्ड पुस्तक आपल्याकडे असावं ते नीट वाचन पाहिजे कारण बोर्ड परीक्षा आपण हे स्टेट बोर्ड पुस्तकातून लिहायचे असते. ओके हा एक पुस्तक कंपल्सरी सर्वांच्याकडे असले पाहिजे. आता दुसरं एक पुस्तक मी सांगतो दॅट इज द ट्रू मॅन
ट्रूमॅनचं ऑब्जेक्टिव्ह बायोलॉजी, ट्रूमॅनचं ऑब्जेक्टिव्ह बायोलॉजी त्याचं वॉल्यूम 1 आणि वॉल्यूम 2, वॉल्यूम 1 आणि वॉल्यूम 2 हे कंपल्सरी आपण विकत घेतले पाहिजे, वॉल्यूम 1 आणि वॉल्यूम 2. आता थर्ड पुस्तकाचं नाव सांगतो, लास्ट 27 years क्वेश्चन्स, नीट क्वेश्चन्स, क्वेश्चन्स म्हणजे नीट क्वेश्चन्स, नीट क्वेश्चन्स असं एक पुस्तक अनेक पब्लिशरने तयार केलेलं आहे. माझ्याकडे एक पुस्तक आहे ते अरिहंत तयार केलेलं आहे, अरिहंतच घेतले पाहिजे असं काही नाही, कुठलं पण घेऊ शकतात. सर लास्ट 27 years क्वेश्चन पेपर हे फार महत्त्वाचं, हे तिन्ही पुस्तकं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला शक्य असेल तर हे तरी कंपल्सरी पाहिजे. आणि जर शक्य असेल तर MTG पब्लिकेशनचं घेतलेलं चांगलं आहे, पाहिजेच आहे. MTG पब्लिकेशनचं आहे बायोलॉजी ॲट फिंगरटिप हे पुस्तक विकत घ्यायचं आहे. फिंगरटिप हे केमिस्ट्री आहे, फिजिक्स आहे, मॅथमॅटिक्स आहे, मी फक्त बायोलॉजी सांगतो, बायोलॉजी ॲट फिंगरटिप एवढं पुस्तक कंपल्सरी विकत घ्यायचं आहे. आणि आता 2 टॉपिक झालेलं आहे, हे स्टडी त्याचे MCQ क्वेश्चनचं सरावा आणि ते अभ्यास करण्याची सुरुवात करायचं आहे. कुणाचं वाट बघायचं नाही, 11वीचं तरी पूर्ण झालेलं, 11वीचा अभ्यास करा आणि 12वीचं पोर्शन 2 टॉपिक संपलेले आहेत, त्यातले सर्व MCQ क्वेश्चन्स त्याचा सरावा सुरू करा. ठीक आहे. आणि अजून एक नंबर 5 आहे, दॅट इज ए नोटबुक. रफ नोटबुक असं म्हणायचं नाही, एक्स्ट्रा पॉईंटसाठी एक नोटबुकचं गरज आहे. एक्स्ट्रा पॉईंट्स हे प्रत्येक टॉपिकचे एक्स्ट्रा पॉईंट आहे, त्यामध्ये लिहून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्रा पॉईंट्स एक पुस्तक, ठीक आहे. ओके, हे असं पुस्तक ते सर्वांनी विकत घ्या. आणि त्यानंतर एक वेबसाईट मी देतो, त्या वेबसाईटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अनेक क्वेश्चन बँक पुस्तक, प्रॅक्टिकल कसं करायचं आहे हे सर्व माहिती तुम्हाला तिथं त्या वेबसाईटमध्ये मिळणार आहे. ते वेबसाईट www.dracbiologica.co.in या वेबसाईटमध्ये जायचं आहे. ही वेबसाईट माझ्या स्वतःच्या वेबसाईट आहे. या वेबसाईटमध्ये तुम्हाला पुस्तक, क्वेश्चन बँक, टॉपिक वाईज क्वेश्चन्स, MCQ क्वेश्चन्स, होल सिलेबसचे क्वेश्चन पेपर हे सर्व त्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, हा एक. आणि त्यातून जर डाऊट निघाले, काहीतरी शंका जर निघाले, माझा नंबर व्हॉट्सॲप नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करायचं आहे, 9665589941 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुमचे जे डाऊट आहे हे डाऊट क्लिअर करायचं आहे. व्हॉट्सॲप नंबर आहे, व्हॉट्सॲप नंबरवरती कॉन्टॅक्ट करून क्लिअर करा. ठीक आहे. सो दॅट इज द सेकंड टॉपिक. आपण 2 टॉपिक पूर्ण केलेले आहे आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण 3रा टॉपिक सुरुवात करायचं आहे. ओके, थँक्यू व्हेरी मच.